नमस्कार मंडळी, मी आदित्य मनोहर रायराव पहाडी बापू या आपल्या मराठी पॉलिटिक्स चॅनलमधून मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. सध्या आम्ही आहोत वाघेरा या गावामध्ये. वाघेरा किल्ला करण्यासाठी आलेलो आहे आणि पावसाचा जोर तर तुम्ही बघाल तर पाऊस सध्या थांबलेला आहे, पण आसपास धुकं जर बघाल तर सर्वीकडे धुक्याची चादर पसरली आहे. पुन्हा एकदा थोडीशी नाराजी आहे कारण खूप वेळ झाला आम्ही पावसामध्येच भिजतोय. राजवीरपाडा वाघेरापासून थोडं पुढचं एक गाव आहे, तिथनं आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आणि साधारण हा पाऊस तासाचा ट्रेक असणार आहे. वाघेरा किल्ल्याबद्दल जर बोलायचं झालं तर नाशिकपासून साधारण 45 किलोमीटर अंतरावर वाघेरा हा किल्ला आहे. पुढे इथपर्यंत कसं यायचं काय मी तुम्हाला सांगतोच. तर सध्या आम्ही वाघेरापासून पुढे राजवीरपाडा आहे, हिराचं बेस विलेज इथे आलेलो आहे आणि ट्रेकला सुरुवात केलेली आहे. ट्रेकला स्टार्ट केल्यानंतर 15 मिनटावर आपण एका पठारावर येऊन पोचतो. हे लांबलेलं असं वाघेराचं एक पठार आहे आणि आल्या आल्या आपल्याला इथे शेंदूर फासलेली हनुमानाची मूर्ती दिसते. मूर्ती खूप चांगल्या अवस्थेत आहे, निशाणकाठी समजू शकतो की इकडनं हनुमानराय आपल्याला वरती किल्ल्याचा रस्ता दाखवत आहेत त्याप्रमाणे. आणि धुक्यामध्ये तिकडे वाघेरा किल्ला हरवलेला आहे. इथे हनुमानाच्या मूर्तीसोबत शिवपिंड पण आहेत. बाकी हा आसपासचा नजारा. राजवीरपाड्याचे दुसरे गमतीचे नाव म्हणजे राजविहीरपाडा. याबाबतची एक आख्यायिका गावकरी मोठी रंगवून सांगतात. पूर्वीच्या काळी या वाघेरा किल्ल्यावर भैरव नावाच्या राज्याचे राज्य असताना त्याच्यासाठी घोड्यावरून या गावातील विहिरीतून पाण्याच्या हंड्याची ने आण त्यांच्या सेवकाकडून केली जात असते. त्यामुळे राजा पीत असणाऱ्या पाण्याच्या विहिरीवरून या वाड्याला राजविहीरपाडा असे नाव देण्यात आले होते. थोडंसं दुःख क्लिअर झालंय, आता किल्ला थोडा स्पष्ट दिसायला लागलाय आणि वातावरण पण एकदम मल्हारदायक झालेलं आहे. पठार पार करून आता आपल्याला हा खडा चढ चढायचा आहे. चढ हा चढून झाल्यानंतर आपल्याला वाघेरा किल्ल्याचा टॉप दिसेल. नाशिकपासून 35 किलोमीटरवर नाशिक हर्सुल मार्गावर वाघेरा गावाचा फाटा आहे. फाट्यापासून 5 ते 10 मिनिटात आपण वाघेरा गावात पोहोचतो. हे 1000 ते 1200 लोकवस्तीचं गाव आहे. या गावावरूनच किल्ल्याचे नाव वाघेरा पडलेले आहे. या गावाच्या दक्षिणेला हा वाघेरा किल्ला आहे. वाघेरा धरणाला पूर्ण वळसा गाळून आपण राजवीरपाडा या बेस विलेज पाशी येऊन पोहोचतो. पठारावरनं खालच्या दिशेने जाणारी वाट पकडली. थोडीशी वाकडी वाट करण्यामागचं कारण म्हणजे येथे खळखळून वाहणारे छोटेसे धबधबे. मंडळी आम्ही दुसऱ्या पठारापर्यंत पोहोचलेलो आहे आणि आता गडमाथा गाठतोय. गडमाथा गाठायला अजून साधारणपणे 1/2 तास तरी लागेल, पण धुकं असल्यामुळे गडमाथा अजूनही अस्पष्ट आहे. तर जशी पायवाट चालली आहे तसं आम्ही चाललेलो आहे आणि आसपासच्या सुंदर छोट्या धबधब्यांचा आस्वाद घेत चाललेलो आहे. खूप मजा येते. अजूनही गडमाथा गाठलेला नाही आहे मित्रांनो. पाऊस सतत चालू आहे, पुन्हा मोरदनसारखीच परिस्थिती निर्माण झाली. जो आपण मागचा ट्रेक केला तो काहीच दिसत नाहीये, व्हिजिबिलिटी पूर्ण शून्य आहे. पावसामुळे वाटही कळत नाहीये. मित्रांनो आता किल्ल्याच्या त्या अवघड टप्प्यापर्यंत पोहोचलोय. हा पहिला पॉइंट आहे किल्ल्याचा. बरंचसं धुकं वगैरे पार करून दोन चांगले लांबलचं पठार पार करून आम्ही आता इथे पोहोचलोय. पाऊस अजूनही गेलेलं नाहीये, धुकं अजून पण गेलेलं नाहीये. आता हा अवघड टप्पा पार करू आणि किल्ल्याचा गडमाथा गाठूयात. इथून पुढची संपूर्ण वाट ही खड्या चढणीची आहे. इतर दिवसांमध्ये बघितलं तर ही खड्या चढणीची वाट इतकीही अवघड नाही, पण पावसाळ्याच्या दिवसात दगडांवर शेवाळ साचल्यामुळे इथे चढणं थोडंसं रिस्की होते. वाघेराबद्दल एक प्रसिद्ध आख्यायिका म्हणजे
येथे असणाऱ्या औदुंबर वृक्षाची देखील पूजा केली जाते. येथेच एका दगडावर शंकराने आपला जटा आपटून कश्यपी नदीचा उगम केला असं म्हटले जाते. त्याचा प्रवाह बदलला त्याच्या खुणा आहेत अशी गावकऱ्यांची भावना आहे. पुढे ही नदी गोदावरीला मिळते. अशी गोलाकार तटबंदीचा बुरुज आहे आणि या इथे हा समोर प्रवेशद्वार असावा आणि या वाटेने आम्ही आलो. किल्ल्याचे अवशेष दिसायला सुरुवात झालेली आहे. समोर ही पायवाट. गडावरचं पहिलं टाका लागलंय छोटस या इथे. थोडस तटबंदी सदृश असे इथे अवशेष आहे म्हणजे काही पुरातन दगड दिसत आहेत आणि सध्याचे नवीन दगड इथे आडोसा म्हणून लावलेले गावकऱ्यांनी. गडावर येणारी दुसरी वाट म्हणजे ढापरपाडा वस्ती. याच वाटेला कोकण दरवाजाची वाट असे देखील म्हणतात. परंतु राजवीर पाड्याची वाट ही जास्त मळलेली असल्यामुळे बरेचसे ट्रेकर मंडळी याच वाटेने येतात. गडाला वळसा मारून तुम्ही जर या वाटेने आलात तर तुम्हाला काही तुटलेल्या पायऱ्यांचे अवशेष पाहायला मिळतात. पण ही वाट पावसाळ्यात बऱ्यापैकी रिस्की आहे. गडाचा सर्वोच्च माथा चिंचोळा आहे. या माथ्यावर मध्यभागी महादेवाची पिंड, नंदी, गणपती व देवीची मूर्ती छोट्या मंदिरात ठेवलेल्या दिसतात. या मंदिर चौथऱ्याभोवती अनेक दगड अस्ताव्यस्त पडलेले आहेत. यावरून पूर्वी येथे काळ्या पाषाणातील छोटे का होईना पण सुस्थितीतले मंदिर असणार हे स्पष्ट होते. आज या भग्न मंदिराशेजारी उंच काठीवर असलेला भगवा ध्वज मोठ्या डौलाने फडकत आहे. ध्वजापासून जो खालचा रस्ता जातो तिकडनं उतरलोय आणि आता अवशेष दिसायला सुरुवात झालेली आहे. त्या इकडे पाण्याच्या टाक्या दिसत आहेत दोन. कदाचित थोडे अस्पष्ट असतील, जवळ जाऊन दाखवतो. आणि इथे एक छोटीशी लेक आहे. जाऊया थोडं जवळ जाऊन बघूयात. हेच ते टाकं, हे पहिलं, हे दुसरं, ते निशान काठी आणि जे महादेवाची पिंड बघितले आपण तिकडं, तिथून आपण असं खाली उतरत आलो. वळसा मारत पुन्हा एकदा आपण गडउतार होतोय. बरं, गडाच्या इतिहासाबद्दल जर बोलायचं झालं तर हा टेहाळणी म्हणून उपयोग केला गेला होता या वाघेरा किल्ल्याचा. आसपासचा पेटू परांगेचा परिसर, त्र्यंबकेश्वरचा परिसर याच्यावर नजर ठेवण्यासाठी, खास करून वाघेरा घाटावर नजर ठेवण्यासाठी याचा उपयोग केला गेला होता. या व्यतिरिक्त गडाचा काही विशेष असा इतिहास नाही आणि अवशेष म्हणाल जे पण असे काही एवढे नाही. या संपूर्ण टाक्याच्या रेंजमध्ये काही वाड्यांचे अवशेष पण दिसत आहेत आपल्याला, पण खूपच कमी प्रमाणात आहे. ज्या वाड्याच्या अवशेषाबद्दल मी बोलत होतो हा बघा सर्वात मोठा वाड्याचा अवशेष भेटला आता उतरताना. आणि त्या शेजारी हे मोठं पाण्याचं टाकं आणखी एक. गडाला पूर्ण सर्कल मारून आलोय आणि हा आता दुसरा बुरुज आहे. पहिला बुरुज हा संपूर्ण तुम्ही मागे बघाल तर गवत वाटेल काय वाटतं. मित्रांनो, गडउतार झालेलो आहे पूर्ण आणि आता व्लॉगची जिथून सुरुवात केली ती तिथलंच आपण एंड करतोय. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. हा वाघेरा किल्ल्याची ही गडभ्रमंती ती आवडली असेल. भलेही खूप सारा पाऊस असेल आणि अजूनही पाऊस चालू आहे, अशा सिच्युएशनमध्ये शूट करणं थोडं अवघड होतं, पण तरी बऱ्यापैकी अवशेष आम्ही पूर्णपणे दाखवलेत तुम्हाला. राहिल्या फक्त त्या कातळात कोदलेल्या पायऱ्या ज्या मागच्या बाजूला होता त्या दाखवताना आला. ते सोडलं तर इतर सर्व अवशेष तुम्ही बघितले. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यासोबत मी आदित्य आहेराव पहाडी बापू या मराठमोळ्या चॅनलमधून रजा घेतो. धन्यवाद.